Right there on top of the moon, we could sit and do nothing. I wish we were bold to just fly away. I don't wanna care. फ्रेंड्स, मी गौरी उमने, वेलकम बॅक टू माय चॅनल जस्ट ट्रॅव्हल अँड फूड. सो मी आज कर्जतला आली आहे कॅम्पिंगसाठी फर्स्ट टाईम. पण इकडचं वेदर आणि इकडे शांतता खूप मला जास्त आवडते, आणि मेन फ्रेंड्ससोबत जे टाईम स्पेंड करायला खूप मस्त आहे. ॲक्च्युली कर्जतपासून 2 स्टेशन अजून पुढे आहे, पण तिकडून खूप जवळ आहे. कॅम्पिंग खूप अजून तरी खूप लोक आले नाही. सो गाईज, मी तुम्हाला माझे टेंट दाखवते, चला. ॲक्च्युली मी इकडे नाही घेतला, कारण की मला इकडचा व्ह्यू नको पाहिजे होता. सो मी हा वाला टेंट घेतलाय, कारण की मला सनराईज बघायचा आहे सकाळ सकाळी. सो आणि बोलतात इकडे खूप जास्त थंडी वाजते रात्री, तो ते पण मला एक्सपिरियन्स करायचं आहे. खूप मजा येणार आहे. मी तुम्हाला सगळी गंमत आणि सगळं काय माझं फन जितकं पण आम्ही काय काय करू मी तुम्हाला सर्व दाखवेन. I'll be okay, miss you like an old friend. सो आलो तेव्हा असं वेलकम ड्रिंक होतं मस्तपैकी, आणि आता गरमागरम कांदा भजी आली आहे, असा आस्वाद घेऊया मस्तपैकी. आणि आम्ही बोटिंग पण करायला जाणार आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. Right there on top of the moon, we could sit and do nothing. I wish we were bold to just fly away. सो कांदा भजी खाऊन झाल्यानंतर आम्ही थोडेसे फोटोज क्लिक केले, व्हिडिओज घेतले. आता टाईम आहे फ्रेंच फ्राईजसाठी. मस्तपैकी फ्रेंच फ्राईज आलेत गरमागरम, आणि आम्ही ते खाणार. त्यानंतर मे बी बोटिंग पण करू शकतो, कारण की खूप जास्त गरमी पण होते. असं वाटतं की थोडंसं आता थंड गार असं वाटायला पाहिजे. सो हे संपूया, जाऊया थोडंसं बोटिंग करायला. सो फ्रेंच फ्राईज खाता खाता मी तुम्हाला माझ्या फ्रेंड्सला भेटते. माझ्यासोबत सोनाली आली आहे, पण आली आहे, आणि नितिकाचे हजबंड पण आले आहे, हजबंडजी. सो असं आम्ही पण एक ग्रुप आलोय, पण खूप धमाल करणार आहोत. अजून पूर्ण रात्र बाकी आहे, उद्याचा दिवस पण बाकी आहे. बोटिंगला जाते, पण बोटिंगला त्या तेव्हा असं थोडं मन नाही करत होतं. आता पावभाजी आली, असं खूप वेगवेगळे असे डिशेस आले होते, 3 तर आले आहेत. आता हे खाऊया, आणि टेस्ट पण खूप मस्त आहे, खाऊया. नक्कीच मी बोटिंग करणार आहे. वेदर असं थोडंसं थंड व्हायला लागलंय, सो अजून खूप जास्त मजा येणार आहे. Finally,
आम्ही मस्त फील घेतोय. गाईज हे आहेत मॅनिक्युअर आणि पेडिक्युअरचे पेशेस. पाय टाकतो तर लगेच असे गुदगुली करायला येतात. खूप आहेत, खूप. आणि मोठे मोठे, छोटे पण नाही आहेत, मोठे आहेत खूप. ते पळाले, आता परत येतील. मस्तपैकी रेडी वगैरे झालंय. काल रात्री मी तुम्हाला इकडचा परिसर दाखवायला विचारली, कारण की खूप काळोख होता. इकडे या, मी तुम्हाला दाखवते. हा पूर्ण जो एरिया तो पूर्ण वेगवेगळ्या झाडांनी आहे. खूप सकाळी खूप जास्त थंड वाटत होतं इकडे, म्हणजे या एरियामध्ये. इकडे कालपासून सगळे जण बसले होते. मी तिकडे पण दोन तीन असे वेगवेगळे आहेत झुले, पण मी अजूनपर्यंत गेली नाही आहे. आपण तिकडे पण जाऊया सगळा. मला कॅम्पिंग खूप जास्त आवडली आहे. बॉनफायर पण होतं रात्री, पण मी इथे शूट नाही केलं, कारण की आम्ही खूप धमाल करत होतो. ब्रेकफास्टमध्ये पण खूप सारे असे व्हरायटीज होते. मला खूप आवडलं की बाबा ते लोक आम्ही जे बोलत होतो ते लोक आम्हाला करून देत होते. आणि असं अनलिमिटेड टाईपच होतं, कारण की जसं संपत होतं तसं येतच होतं. आणि आम्हाला खूप छान वाटलं. नक्की तुम्ही पण येऊ शकता इकडे. मी लिंक आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळं काय मेन्शन करेन. मला तर खूप जास्त आवडलं, तुम्ही पण या नक्की. व्हिडिओ बघून तुम्हाला आवडलं की नाही मला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.